तर मंडळी फायनली आहे आमचे स्टार्टर इलेले आहेत. पनीर टिक्का, चिकन अंगारा, चिकन बंजारा, चिकन पहाडी टिक्का, प्रॉन्स तंदुरिया, चिकन लॉलीपॉप, चिकन तंदुरी आणि चिकन चिली. सर्व अगदी खातात. मी आता खाऊ जात. सुरुवात करते ना. खायसून सुरुवात करते. ओके. व्हेज बिर्याणी आहे. व्हेज बिर्याणी. व्हेज हंडी, चिकन हंडी आहे, बटर चिकन, मुर्ग मसाला आणि बटर रोटी. आजी आणि आई तर शाप म्हणजे ते एका डिश मध्येच आउट झाले. आम्ही फायनली जल्लोष प्रोग्राम बघू का खाली इलो. समोर बीच हा. नमस्कार नमस्कार. आमच्या स्टॉलला व्हिजिट केला त्याबद्दल. अरे पहिल्यांदा आपली व्हिजिट झाली. स्वीट फॅमिली आणि त्यांच्या कार फ्रेंड्स सोबत ते आले तिथे जोरदार टाळ्या आपल्या साहिल गोविंदसाठी. नमस्कार म्हणजे तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. आई नमस्कार केलेलो असा चमत्कार दाखवा. आणि तर म्हणजे भावीचा बड्डे आणि आज आम्ही आत्ताच जस्ट केक कापलो आम्ही. आणि म्हणजे तो व्हिडिओ आजचो एक झालो सकाळचो आणि त्याच्यातच आम्ही ह्यो ॲड करणार होतो, पण लय मोठं होत व्हिडिओ. त्याच्यासाठी ह्यो आम्ही दुसरा व्हिडिओ बनवतो आणि आम्ही जातो वेदा रेस्टॉरंट का. कारण ता आमच्या देवगडातला म्हणजे देवगड तालुक्यातला सर्वात मोठा रेस्टॉरंट आहे होय ना. कारण म्हणजे आम्ही सर्व सर्च केलं तर ता एक नंबर आमका असा वाटला. तेव्हा मग ठरवलं की वेदामध्ये जायचा. त्याच्यासाठी आम्ही बुकिंग वगैरे केलं. कारण नॉर्मली 2-3 असले तर बुकिंग नसत वाटतं. आम्ही आता 12 आणि आमची आजी एक हा 13वी आणि आबा पण हा. तर आम्ही टोटल 13 जण आता बड्डे का जातो. थंय आम्ही आता वाजलेत किती आता 6:30 वाजल्यात. तर आम्ही जाणार ते जेवणार आणि त्याच्यानंतर आमच्या देवगड बीचवरती मोठा उत्सव आहे जल्लोष जो नवीन वर्षाच्या स्वागतासाठी आहे. तर थंय पण आम्ही जाणार आहोत. चला तर हे जास्त वेळ काढत नाही, तुमका भाषण नाही देत, जाऊया. सर्वजण एक्साइटेड आहेत वेदा रेस्टॉरंट का जाऊसाठी. चलो वेदा लेट्स गो. आणि हॅपी बर्थडे भावी. हॅपी बर्थडे भावी. बोंबा बोंब नको सावकाश. गावातल्या हलवून टाकतात सर्वजण. हा सर्वजण कुलूप गावात नव्हता म्हणजे सर्व जोश मध्ये होत अक्षरशः. आणि आता निघतं वाजले 6:30. बाहेरचे असू दे खायातले असू दे लाईट पाणी हा गेट उघडल्याने आणि सर्व आता देवगडात जाऊसाठी निघाल्या. एवढा सर्वांचा आता शांत ठेवचा लय मोठी गोष्ट ऐकणार नाही हे. आजी आई आणि कोण कोण बसतं पप्पा होय ना. हा सर्व ज्येष्ठ नागरिक हाय बसलेत. आणि गंधर्व मनीष आणि माई म्हणतात मी गाडीत नाही बस आम्ही रिक्षात नाही येतो. ओके ओके. खुलं हा यासारखा एवढे ते पिशव्या त्याच्या गाडीत टाक तुझ्या स्वेटरांची सर्व. आणि गाडीत कोण बसणार? पुढे कोण बसणार? हा कॅमेरामॅन. थंय आई आजी पप्पा वगैरे थंय बसलेत आणि गंधर्व. आणि हाय कोण बसला भावी व बड्डे गर्ल. त्याच्यानंतर माई आणि वहिनी बसल्या दीपाली वगैरे. आणि हा रिक्षात आता आम्ही कोण बसणार आबा मी मनीष आणि जिया. आणि लाइटिंग एकदम फुल आपल्या गाडीची. चला मंडळी लेट्स गो. गणपती बाप्पा. तर म्हणजे त्या पुढच्या रिक्षात दीपाली वगैरे वहिनी दीपाली आणि भावी. आणि ह्या रिक्षात आम्ही आहोत. आणि हा विठ्ठलाची गाडी मागे आहे ना. विठ्ठल आमचा अजून मागे आता येतो किलो पाठीचा वाटतं. ओके. तर म्हणजे फायनली आम्ही वेदा रेस्टॉरंट का येऊन पोचलो. या रेस्टॉरंट पण हा आणि वेदा रिसॉर्ट पण हा. हॉलिडे रिसॉर्ट म्हणजे आहे रूम वगैरे पण आहात तुम्ही बघू शकता. लय मोठा आहे. आणि बाहेर आहे लॉनची पण व्यवस्था ही बघा. म्हणजे गार्डनमध्ये पण तुम्ही बसू शकता. ही आहे मोठी टेबल आहात. थाई एक मोठा टेबल हाही एक. हाय बसूया का थंय बसूया. हाय बसूया ना. हां हाय बसूया. मग जास्तच हवे आहेत आपल्या. तर म्हणजे आम्ही हाय ऑर्डर वगैरे दिली आहे. आणि काय काय ऑर्डर दिली ते तुमका सांगतो. ऑर्डर दिली आहे आणि ही सर्व आहे वाट बघतात. पप्पा आबा आई वहिनी आजी आहे बसली आहेत. आणि बाकी बच्चे कंपनी आमची आहे खेळतात. माहीत बघा थंय खेळता जीवाची मजा करून घेता. गार्डनमध्ये फिरतात. आणि ही आहे बसली आहेत. आणि विठ्ठल काय ना हे करता बघता हॉटेल कसा काय आता हा बघा. आणि हा तुम्ही बघता वेदा
हॉलिडेज रिसॉर्ट म्हणजे आहे रूम वगैरे पण आहेत सर्व एकदम भारी आहे आणि मोठा आहे स्पाइस अगदी इव्हेंट पण होतं. आणि इव्हेंट पण आहे होतं. कोकण सन्मान हे झाला होता. कोकण सन्मान हय झालं हो, होतं हे तो झालं होतं. ते काय झालं. खय हे समोर स्टेज होतो. स्टेज आता समोर. हा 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 हे समोर हे सर्व हे गाडी. थंय स्पेस आहे आणि हय स्विमिंग पूल पण हा. चल बघूया दीपाली स्विमिंग पूल बघून येऊया. आई शपथ मी बघितलंच नाही मगातपासून. स्विमिंग पूल हा हे बघा. हे कोणाक पेवचा गंधर्व तू त्या दिवशी तुमका पेवक नाही भेटला होता तुका थंडावून मारशात बुडशील हा बुडशील माई. तर आता सर्व चिले आहे स्विमिंग पूल बघत खेळत होते. हे माई जाय बुडशील मोठा आलाय तो लहान मुलांसाठी थय या ह्या मोठ्यांसाठी आहे. आणि हे बघ पवन चक्की हय हे बघ किती जवळ आहे पवन चक्की आवाज येता अक्षरशः. हे मोठं एरिया आहे ह्यांचो ना. आबा तो बघ फिरता बुडा ना आबा आबाक पेव घेता आबा नाही बुडणार तसं. आबाग मग काय मला येतच गेल्या वेळी येत नव्हतं आता मी शिकून घेतो. 3-4 वेळ आबा घेता आबा बाबा अस्सल पेवणार हो. बंदरात लाईफ जॅकेट घालून वेदा हॉलिडेज रिसॉर्ट हा कोण काय हा तर जिम हा ती. तर मंडळी फायनली आहे आमचे स्टार्टर इलेले आहेत आणि तुमका स्टार्टर आम्ही दाखवतो काय काय हाता. भरघोस आम्ही मागवलो आम्ही माणसा पण भरघोस हो आणि स्टार्टर ते दीपाली आमचा सांगणारा. तर पहिला पनीर टिक्का, चिकन अंगारा, चिकन बंजारा, चिकन पहाडी टिक्का, प्रॉन्स तंदुरिया, चिकन लॉलीपॉप, चिकन तंदुरी आणि चिकन चिली. ओके तर हे सर्व आम्ही स्टार्टर मागवलं आणि हे जे पनीर हा तर आईसाठी आणि आजीसाठी हे आमची व्हेजवाली माणसं आहेत दोघा. आणि चिकन दीपाली खायत नाही तर त्याच्यासाठी प्रॉन्स मागवलं. भावी पण खाणारा. भावी चिकन खाता काय नाही भावीचं काय नाही तसं म्हणता चिकन मग प्रॉन्सच खाणार. प्रॉन्स खाणार. ओके ठीक आहे बाकी मग आमची मजा आम्ही सर्व चिकन खाणार आहोत. तर मंडळी हे आता आम्ही घेतो जास्त वेळ नाही लावत सर्वांना भूक लागलेली आहे. तूट पडो सर्व आहे तुटून पडले आहेत सर्व अगदी खातात. मी आता खाऊक जात आहे. हे कसा काय भारी आहे सर्व मस्त. प्रॉन्स भारी आहे. तुम्ही प्रॉन्सच खाला असतं प्रॉन्सच चांगले वाटणार. काय खाल्लं ते लॉगर सुरू झाले आहेत. हे वेगळं लॉक चालू आहे हे वेगळं लॉक चालू आहे 2 कॅमेरे. तर म्हणजे हे चिकनचे आयटम आहेत ना तर लय भारी आहे. आवडलं की नाही. चिकन तंदुरी चिकन बंजारा आवडतं तो होय ना. चिकन पहाडी पहाडी आहे चिकन पहाडी. बर्थडे घालतो झाला खाऊ ना. माई खाता आहे सर. माई काय हवा माई नाही काय हवा? हवा अजून चिकन हवा चिकन चिली हवी. हे चिकन चिली द्या माई का जिया चिकन चिली दे. आई का चिकन केली हवी. हे घे माई हा सगळं. का तुम्ही नाही घेतला चिकन चिली. पप्पा का नको ही टेस्टी लागतं हो का. पप्पा का चिकन नाही आवडत जास्त. वहिनी काय मम्मी का दे चिकन चिली. पाडू नको सावकाश तो ह्या टेस्टी लागतं बघा तुम्ही. वहिनी खायत ना लॉलीपॉप. वहिनी घे दे आणि पप्पा ये बाबा स्पून आदमेळ ठेव. तर म्हणजे स्टार्टरची हाय विल्हेवाट लावलेली आहे तुम्ही बघू शकतास. काय ठेवल्याने नाही अक्षरशः सर्व पुसून खाल्याने आहे बघा. आजी आणि आई तर शाप म्हणजे ते एका डिश मध्येच आउट झाले. पनीर चिली ना पनीर टिक्का होता. पनीर टिक्का दोघांनी एक खाल्याने आता म्हणता आमका चपाती पण नको तुमचे भाकरे पण नको. तर जरासो भात त्यांना सांगितलं आणि ह्यांका दोघवल्यांका थंडी लागली आणि त्यांना मधी बसव खावा होता तर झाला आमची चूक. ते आतमध्ये राहिल्यामुळे नाही पण ते व्हेज असल्यामुळे त्यांना बाजूक ठेवलं. तर म्हणजे आता बाकी दुसऱ्या पडावाकडे आम्ही वळतो. आता आम्ही मेन कोर्स. ए भावी काय वा तुझा बर्थडे आहे. फ्राईड राईस जिया तू तेच फ्राईड राईस. गंधर्व मनीष काय हवा तुमका. फ्राईड राईस हवा मध्ये फ्राईड राईस बाकी चिकन.
आणि चिकन मग चिकन बिर्याणी हवी काय मला चिकन बिर्याणी नको मग व्हेज सांग व्हेज Veg. मग मनीष तू काय खाणार गंधर्व चायनीज खाणार काय बिर्याणी. बिर्याणी खाणार चायनीज चायनीज वरच सर्व जोरच चायनीज खाणार मग शेजवान rice. शेजवान राईस आणि rice. फ्राईड राईस असे 2 मागवूया गंधर्व विचारा काय हवा आता गंधर्व काय फ्राईड राईस खाणार काय चिकन राईस खाणार फ्राईड राईस आई शपथ. म्हणजे चायनीज गावात सर्वांगा चायनीजचा लय हे आहे. चायनीज हा चायनीज हवा बिर्याणी बिर्याणी नको विचारा काय हवा माही तुका काय हवा फ्राईड राईस फ्राईड राईस वहिनी का वहिनी काय हवं बिर्याणी खाणार काय पण बिर्याणी चिकन बिर्याणी बिर्याणी नसेल चिकन बिर्याणी का कोणतरी हा आपण चिकन बिर्याणी खाऊया पप्पा हे व्हेज बिर्याणी खाणार आहेत. पप्पा व्हेज बिर्याणी तू फ्राईड राईस ना हा नाही, ही दोघं शेजवान राईस हा शेजवान राईस खातील ना खात ना हे काय एक शेजवान राईस खातील ना शेजवान राईस विठ्ठल तुका प्लेन राईस मला प्लेन हा माका म्हणता प्लेन राईस हवा आता बोलता नाही चल माझ्याकडून पार्टी आहे ओके पैसे तू नाही बिल नाही अशीच वर पार्टी अशीच नाही बिल भर गपचू पॉकेटा मिळाली हातला हा पॉकेट ठेवून येईल पॉकेट ठेवून दिला हुशार आता आणल्यान नाही पॉकेट आजीन आणि आजोबान पॉकेट दिल्या ना बिल भर पैसे दे बघू ते पैसे मेनू कार्ड काय सर्व मेनू कार्ड तुमका दाखवून ठेवतो म्हणजे हे आता सी फूड नव्हता मला वाटतं चिकनचे सर्व आयटम आहेत आणि तुम्ही बघू शकता प्राइस वगैरे सर्व हे बघा. मग मेनू कार्ड दाखवून ठेवतो थंडी वाजताना नाही वेळ आहे अजून असेल नको जा हा हे व्हेज आणि नॉन व्हेज हे सी फूड आहेत सुरमई प्रॉन्स चिकन पंजाबी नॉन व्हेज बिर्याणी तर हे सर्व आयटम आहेत तुम्ही बघू शकता आणि हे प्राइस वगैरे बघू शकता म्हणजे ठीक आहेत जास्त महाग पण नाही नॉर्मल आहेत तर म्हणजे आता आम्ही हे उचलूक सांगतो आणि आपला मेन कोर्स येऊ दे आमचा तर मंडळी आता आहे आम्ही ऑर्डर दिली आहे काय काय दीपाली ऑर्डर दिली आहे ते सांगशील काय चिकनचे 3 आहेत चिकन हंडी मुर्ग मसलम आणि इंका बटर चिकन बारक्यांका आणि व्हेज व्हेज हंडी हंडी माका आणि पप्पांका ओके आणि आई पप्पांका काय दोन्ही आजी आणि आई आणि आजी का व्हेज बिर्याणी व्हेज बिर्याणी कारण त्यांना हे नको मधलो गाळल्यान त्यांच्याने मेन कोर्स फक्त Direct फर्स्ट rice. आणि लास्ट राईस मागवल्याने आणि आम्ही राईस मध्ये काय काय हेंका हवा आता काय फ्राईड फ्राईड राईस राईस सोया शेजवान राईस बिर्याणी आणि चिकन बिर्याणी बटर चिकन हवं तुका हो बटर चिकन सांगितलं तर म्हणजे एकदम मस्तच वाटतं एकदम म्हणजे एकदम हवेशीर थंड एकदम आणि हे लहान मुलांका खेळूसाठी आला फक्त म्हाताऱ्या माणसांचे जरा वांदे आहात थंडी लागतं ना जरा त्यामुळे वांदे आहे थंडीच्या दिवसात बाकी मस्त वाटत आहे आमचे पप्पा हा आजोबाला बिलकुल भारी नाही वाजत आहे आजोबा बिंदास सर म्हणजे मेन कोर्स आहे इलेला आई खुश ना सर्व खुश ना खुश हसा जरा तर मंडळी फायनली आमचा मेन कोर्स आहे इलेलो आणि सर्वजण वाट बघतात आणि हा दीपाली आता सांगता काय काय आम्ही मागवलं होता दीपाली सांग बघू वैसे सुरुवात करते ना खैसून सुरुवात करते ओके व्हेज बिर्याणी आहे व्हेज बिर्याणी व्हेज हंडी चिकन हंडी आहे बटर चिकन मुर्ग मसला आणि बटर रोटी ओके तर ह्या आम्ही सर्व मागवलं सर्व चिकनचं आयटम आम्ही मागवलं आणि मसलम पहिल्यांदा मागवलं हां मुर्ग मसलम आम्ही पहिल्यांदा मागवलं आणि आम्ही आता आहे खाऊ घेतो चला मेन कोर्स आहे चालू झाला आई आणि आजी राईस खातात बिर्याणी आणि बाकी आहे चिकन हंडी चिकन बटर चिकन आणि काय तर मुर्ग मसला अक्षरशः तुटून पडले आहेत सर्व कसा चिकन बटर चिकन लय भारी आहे एक नंबर लागता बटर चिकन आणि ते टेस्ट आहे ना एकदम म्हणजे तिखट नाही म्हणजे वेगळाच लागतं सॉफ्ट एकदम कसा बटर चिकन हा हा मुर्ग मसलम आणि हे चिकन हंडी हे चिकन हंडीची ग्रेव्ही सगळी बिझी आहेत
नूर मध्ये मसलाम बघते नूर मसलाम आहे ना ह्यो नूर मसलाम ह्यो तंदुरी पीस असता बघ ह्यो पण भारी आहे आणि बटर रोटी एक नंबर आणि म्हणजे कसं याच्यात मैदान आहे मैदान आहे एकदम गव्हाची आहे आणि टेस्ट भारीचा टेस्ट एक नंबर आहे ना सगळी बिझी आहे त्याच्यामुळे कोण बोलत नाही गंधर्व दिसत नाही हा. गंधर्व पप्पा जेवतात व्हेज बिर्याणी खातात आता लय गार वारं सुटलो आणि आता गर्दी पण वाढली सर्व टेबल वगैरे फुल झाला गार वारो लय सुटलो ना लेट येतात लोक असं लेट येतात आम्ही 9 लवकर वाजले इलो, आता 7 वाजता. आम्ही लय येलो 7:30 काय येलो बरोबर जेवचो टायमिंग 9-10 तोच आहे लोकांचा तर मंडळी आहे आम्ही आता संपवतो सर्व आई पण जेवता वहिनी आहे जेवता पप्पा पण राईस खातात आहे तर मंडळी आहे रोटी वगैरे खाऊन झाली आमची आणि आता आहे आम्ही राईस मागवलं हया व्हेज बिर्याणी काय हया चिकन बिर्याणी फ्राईड राईस आणि शेजवान राईस हे व्हेजमध्ये मागवलं आणि ते चिकनमध्ये आहे तर ह्या आम्ही राईस मागवलं आबा रेडी आहे पप्पा आमचे आऊट झाले आहेत आणि ते फिरूक गेले आहेत आणि आई आणि आजी दोघवली पण आऊट झाली आहेत आता बाकी आम्ही आता खिंड लढवतो आबाग भात हवा वैनिक पण भात हवा आणि हे भात कोणाकोणा हवा सर्वांग भात हवा हे बघा हे सर्व भातासाठी बसलेले आहेत बाकी फलंदाज 3च बाद झालेले आहेत आमचे पप्पा आई आणि आजी बाकी आता आम्ही खाऊ रेडी आहे फ्राईड राईस आणि शेजवान राईस आणि व्हेज बिर्याणी काय चांगलं आहे दीपाली व्हेज बिर्याणी टेस्टी आहे आणि शेजवान राईस पण चांगलं होतं फ्राईड राईस एवढं टेस्टी नाही ओके ओके फ्राईड राईस मम्मी टेस्टी आहे हे का पण फ्राईड राईस आवडलो त्यामुळे सांगता येत नाही कोणा काय आवड आता आणि माका पण फ्राईड राईस आवडलो मस्त होतो शेजवान नाही शेजवान राईस आवडलो सॉरी शेजवान राईस भारी आहे वहिनीला काय आवडला वहिनी काय आवडलं खायचो राईस बिर्याणी बिर्याणी चिकन बिर्याणी फ्राईड राईस ना खाऊन बघ फ्राईड राईस पण मस्त आहे. फ्राईड नाही हो बघ. मस्त आहे, शेजवान हा शेजवान राईस मस्त आहे. शेजवान राईस खा फ्राईड राईस पेक्षा तुम्हाला पाहिजे पप्पा आमच्या हे फिरतात हे बघा मंडळी आता आमचा खाऊन झाला आणि ह्यांच्यानी गुलाबजाम पण खाल्याने मी ते वॉशरूम का गेलं ह्यांच्याने गुलाबजाम खाऊन टाकल्याने शूटिंग रावला बाजू आणि खाऊन नाही माका नको होता पण ते मला शूटिंग करेन मी तर यांच्याने गुलाबजाम खाऊन टाकल्याने आणि हय आता डेकोरेशन आहे भावीच्या बड्डेसाठी केलेला तर भावी हय केक कापायचा आणि आपण बंदरावर जायचा बीचवर वाळू भावीचा बर्थडेचं शिल्प बनव सांगतो आता केक हानीत तो फ्रीज मध्ये ठेव आबा काय ते सांगता आई आणि आजी दोघा गाडीत जाऊन बसले त्यांना थंडी वाजते. थंडी लागतात त्यांना हय सर्व केक वगैरे हाणलेलो आणि भावी आमचा आहे केक कापते डिअर भावी ते शूज घालून गेलं गाडीला वय गाडी बसव ठीक आहे गाडी देऊ हो तर म्हणजे वेदामध्ये आमची पार्टी झाली आणि आम्ही सर्व बाहेर इलो आणि हय रिक्षा तर काय दिसत नाहीत विठ्ठल आता जायत नाक्यावर आणि रिक्षा पाठवून दे आणि नंतर आम्ही जाऊ तोपर्यंत तुम्ही बंदरावर जाऊन पोचा चालत जाऊया तोपर्यंत. खाली की काय कसं काय सोडून चालत जाऊया आजीचा का आजी आम्ही आता जल्लोष कार्यक्रमात जातो आणि हे बघा मस्तपैकी पवन चक्कीवर लाइटिंग केलेली आहे फोकस मारलेले आहेत तिरंगाचं गर्दी लय आहे बाबा ही वरती एवढी गर्दी आहे मग खाली काय गर्दी असणार बापरे जल्लोष असणार जल्लोष तर मंडळी आम्ही फायनली जल्लोष प्रोग्राम बघू का खाली इलो आहे समोर बीच हा हो बघा समुद्र आहे समोर आणि वरती पवन चक्की आणि आहे जल्लोष हो बघा पाण्यावरती गंध पसरला नाते मनाचे मातीमध्ये दरवळणारे हे गाव स्टॉल
स्टॉल 2 नंबर स्टॉल का आम्ही इलव आणि हो स्टॉल हा आपल्या युट्यूबर आणि इंस्टाग्रामवर बंटी कांबळीचो. नमस्कार नमस्कार. आमच्या स्टॉलला व्हिजिट केला त्याबद्दल. अरे पहिल्यांदा आपली व्हिजिट झाली. आणि आम्ही हे टी शर्ट एकदम छान छान टी शर्ट घेतलेले आहेत. दीपाल दाखव. आम्ही चौघांसाठी आम्ही टी शर्ट घेतलेले आहेत. उठायचं आणि सुटायचं गर्व आहे मालवणी असल्याचा. आणि आम्ही कोकणी वगैरे हे असे आम्ही चौघांका 4 टी शर्ट घेतलं. आणि सर्वेश पण आहे आपला कोकणचा फोटोग्राफर. ऑपरेशन आमचा सगळा जो असता ना टी शर्टचा तो ह्यो सांभाळता. कणकवलीत आपला शॉप असा. नंबर वगैरे तुमका सांगितलो त्याच्यावर कॉल करा. आणि तुमका इंस्टाग्रामवर आमचा वस्त्रकला म्हणून पेज असता त्याच्यावर तुमका सगळे व्हरायटी मिळतली. टी शर्ट तुमका ऑल ओव्हर इंडियामध्ये खंय डिलिव्हरी होतली. बाकी तुमचा नंबर सांग भावाची. 8999307517 कॉन्टॅक्ट करा. तुमका नक्की हा टी शर्ट मिळतला. हा हा अशी तुमका नायसो करून टाकते नाही तर. आणि एक सांगा एक सांगा. आहे इली होती पण थंडी वाजता म्हणून गेली ती. आम्ही पण आता जातो येता नाही होतो. हो हो चालेल चालेल थँक्यू. चला धन्यवाद. चला बंटी भाई प्रत्यक्ष इतक्या वर्षांनी प्रत्यक्ष भेट झाली. हो हो चालेल चालेल थँक्यू. चला या भाविका आहे खेळूचा. ह्या बघा हे लाईनीत रवले जत्राच भरली आहे. जीवा जीवाला माझ्या कोणीतरी आहे माझं. बरोबर आहे की नाही? बरं महिला मंडळ काय मस्त मजेत का? तुम्ही सगळ्या खूप छान दिसते महिला मंडळ. एकदा स्वतःसाठी चौदा काय हो जाऊ दे महिला मंडळ स्वतःसाठी. क्या बात है बाबा. Happy New Year, Happy New Year, Happy, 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 Happy New Year. मंदिर वही बनाया है, मंदिर वही बनाया है. राम नाम का बंधुआ भारत में लहराया है. त्यांच्या कार चिपळ्यां सोबत ते आले. त्यांचा जोरदार टाळ्या आपल्या साहिल गोविंदसाठी आपल्या वीरवाडीचा सुपुत्र आहे. त्यानंतर पुढील सन्मान होतोय बंटी कांबळी फ्रॉम मालवण. बंटी याच्या रंगमंचावर बंटी कांबळी. पुढील सन्मान होतोय कोकणचा फोटोग्राफर सर्वेश पेडणेकर यायचं आमच्या रंगमंचावर. त्यानंतर पुढील सन्मान देवगडचा प्रणव. धन्यवाद. तुमच्याशी गप्पा मारायची आता